आईच्या घरी ओपन जागा आहे आणि ओपन जागेमध्ये इथं काही कुंड्यांमध्ये, टबमध्ये, बादल्यांमध्ये काही झाडं लावलेली आहेत, ती मी तुम्हाला दाखवते। इथं सोनचाफ्याचं झाड रिपोर्ट केलेलं आहे, 1 महिना होऊन गेलाय आणि छान फूट आलेली आहे त्याला। आता याच्यामध्ये अपेक्षित छान वाढ झाली की या संदर्भातला व्हिडिओ तुमच्यासाठी मी नक्की घेऊन येईल, तर थोडीशी वाट पाहावी लागणार आहे तुम्हाला। त्यानंतर इथं मागं तुम्ही बघताय हे आपलं लकी बांबूचं रोप आहे। माझ्याकडे जे रोप आहे त्यातलीच काही रोपं मी याच्यामध्ये खोचली होती, ती एवढी मोठी झालेली आहे, जे मी ऑफिसमध्ये दिलेलं आहे ते। आणि हे सॉन्ग ऑफ इंडियाचं आहे, किती मोठं झालेलं आहे बघा। यातलीच कटिंग काढून मी माझ्या घरी काही कटिंग लावलेली आहे, ज्याला सुद्धा खूप छान फूट आलेली आहे। त्यानंतर हे मिरचीचं रोप आहे, गेल्या वर्षी याला थ्रिप्सचा आजार झाला होता आणि या रोपावरच मी काय काय उपचार करायचे ते सांगितलं होतं। म्हणजे हिंगाचं पाणी, डेटॉलचं पाणी दिल्यानंतर थ्रिप्स आटोक्यात आलेला आहे आणि छान मिरच्या वगैरे येतात। गेल्या वर्षी सुद्धा भरपूर मिरच्या आल्या होत्या। आता पाहूया, म्हणजे आता वर्षभरच मिरच्या येत आहेत याला, आता सध्या थोडंसं कमी झालेलं आहे। आता खतं वगैरे देऊन पुन्हा या रोपाला मिरच्या वगैरे यायला लागतील। इथं पुदिना लावलेला आहे आणि पुदिना सुद्धा खूप छान फुटलेला आहे। ऊन आहे इथं छान, त्याच्यामुळे ही सगळी रोपं खूप छान येतात। आळूचे कंद खोचलेले आहेत आणि हे कढीपत्त्याचं रोप, ज्याच्यावर कढीपत्ता पार्टी झालेली आहे फुलपाखरांच्या आळ्यांची, अजूनही एक आळी दिसते। संपूर्ण रोप यांनी फस्त केलेलं आहे, पण काळजीचं काही कारण नाही, कारण रोप छान सेट झालेलं आहे। वर्ष दीड वर्षाचं रोप आहे आणि त्याला पुन्हा फूट येणार आहे। मुळं याची छान सेट झालेली आहेत, त्यामुळं आळ्यांनी कितीही खाल्लं तरी सुद्धा याला पुन्हा फूट येणार आहे। आता इथं पुढं आळूचे कंद आहेत पुन्हा, म्हणजे एका मोठ्या टबमध्ये आणि या बाटलीमध्ये मी लावलेले आहेत। आणि हे मनी प्लांटची ही मोठी वेल आहे। इथं आम्ही वेली वगैरे सुद्धा लावतो, म्हणजे डबल बीची वेल किंवा घोसाळ्याची वेल अशा लावलेल्या असतात। आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनंताचं रोप इथं आहे आणि याला पुष्कळशा कळ्या आलेल्या आहेत, म्हणजे 4-5 कळ्या आल्यात। आता 4-5 कळ्या म्हणजे खरं तर पुष्कळच झाल्या अनंताच्या रोपाला, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे अनंताच्या रोपाला कळ्या येणं म्हणजे केवढी भाग्याची गोष्ट आहे। खूप कळ्या याच्या गळून जातात। इथं गव्हांकूर लावलेले आहेत, मी लावलेले नाही आहेत ॲक्च्युअल, गहू निवडत बसले होते आणि ते खाली पडलेले गहू मग मी याच्यात टाकले, तर एकदा गव्हांकूर उगून आलेले आहेत। आणि मिरच्या निवडल्या होत्या, तर त्यातली काही बिया इथं टाकल्यात, तर त्या सुद्धा उगून आलेल्या आहेत। बिया जेव्हा आपण स्पेशल लावायला जातो ना, तेव्हा कधी कधी उगून येत नाहीत, पण अशा टाकल्या की मात्र छान उगवून येतात। मग ही झाडं आपण ट्रान्सप्लांट करू शकतो वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये। तर अनंताचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे।